ही अशी शेगलाची भाजी श्रावणाच्या उपासात. श्रावणी सोमवार शनिवार तेव्हा, कारण उपासात पाल्याची भाजी भई बाजू नुसत्या उसळीन भागत नाही. पाल्याच्या भाजीशिवाय चव पण लागत नाही हो जेवण. आणि त्या पानात शोभा पण नाही. आणि सुगंध इतकं छान येलो ना की अशीच खाऊया. बघा किती सुकी सणसणीत खळखळीत झाली आहे ही भाजी. सगळे पालेभाजी झालेले असत, पण पावसाळ्यात बाकीचे पालेभाजी नाही खावचे. एकच पालेभाजी मी खाते, ती कोणती सांगा? सांगू? उखाण्यात? सांगा ना. चला, एकच पालेभाजी. शेगुल बघितल्यावर होता कृष्णाचो भास, शेगुल बघितल्यावर होता कृष्णाचो भास. कृष्ण म्हणता रुसलेल्या रुक्मिणीक तू हास, आणि मी घेते शांतारामरावांचं नाव तुमच्यासाठी खास. मी काय म्हणणार, कृष्ण म्हणता रुक्मिणीला तू खा शेगलाची भाजी, असं काहीतरी मला वाटलं. पण चला, आज दाखवणार शेगलाच्या भाजी. त्याच्यासाठी स्पेशली ही शेगलाची भाजी कधी कधी करतो आपण, नैवेद्याक करतो, बरोबर ना? गौरी आणि जन्माष्टमी हे 2 दिवशी तर ही भाजी हमखास लागता. त्या दिवशी बाजारातली गायब पण होता. सगळी शेगलाची झाडं ना त्याच्यावर पानं दिसायची पण गायब होऊन जातात. आणि नंतर काय करतात, महाळवासापासून सांगतात की शेगलाची भाजी खावसारखी नाही. त्याच्यावर काय म्हणतात सांगा आपल्या मालवणी भाषेत? आमच्या म्हणजे ऐका न, असं आमका परफेक्ट माहिती नाही, पण ऐका न, पित्रा बसतात खाऊ नये. त्याच्यानंतर पुढे कधीतरी 4-5 महिन्यानंतर खातात. तर जोपर्यंत जन्माष्टमी येता तोपर्यंत शेगलाची भाजी बाजारात खूप गावतली. तुम्ही पण आमच्यासारखी श्रावण महिन्यात सुरुवात होता आणि तेव्हा त्याचा चव पण छान असता. म्हणजे ते शिजल्यावर जो सुगंध येता ना तेव्हा राहवतच नाही. आता पण आम्ही बनवतो ना तेव्हा पण तुम्ही बघा, आम्ही बोलतलो की काय सुगंध सुटला. शेगलामध्ये पण प्रकार असतात. आता तुम्ही मगाशी सांगत होता 2 असतात. 2 म्हणजे जसे सगळ्यातच असतात, पुरुष आणि बाई, निसर्गाचा नियम. तसंच जे पुरुष असतात त्यांना शेंगा फुटणत नाही, आणि जे बाई म्हणजे शेगुल बाई असतात त्याचे शेंगा येतं. शेगलाची शेंगा त्याची पण काय चव लागता म्हणा सांगा. आणि शेगुलनं खरंच आयुर्वेदिक, त्याच्यामध्ये लोह आणि भरपूर सारे प्रकार असतात. त्याच्या सगळ्या कुठल्या झाडाचं नाही, पण शेगलाच्या भाज्या फुलापासून पानापासून सगळ्याचा उपयोग होता. चला आता शेगलाच्या भाज्याच्या पटकन होतली म्हणून वाईट जरा बरोबर जास्त केलं. ती कशी उपासांना पोटात खूप भूक लागलेली असताना त्याच्यासाठी ही पटकन होणारी भाजी. शेगुल बघून काय आठवता? काय? शेगुल बघून कृष्णाचा भास होता. शेगलाची भाजी असली की गोकुळाष्टमी आठवता. ही बघा अशी काढायची, तशी कढीपत्त्याची पानं काढतो. आणि ह्याचा व्हिडिओ आधीच्या रेसिपीत असा, तरी पण दाखवते. अगदी आपली कढीपत्त्याची पानं निकाळतात तशी निकाळता. ही भाजी आधी आणून ठेवली की त्याची पानं आपोआप निकाळतात, जशी आता ह्या झाडाची झाली होत फांदीची. ही बघा, ही अशी हलवलास ना तर पानं पडतली. म्हणजे ही भाजी सकाळी आणली आणि दुपारपर्यंत नाही केली मोडान तर ही अशी पानं निकळाक लागली. आता ही पानं काढून झाली आपली. आता ही भाजी अशी दाबून घ्यायची आणि अशी बारीक चिरत यायची. जेवढी बारीक चिराल ना तेवढी भाजी छान चवीक लागता. वाटला पानं पडली तर अशी परत उकलायची आणि परत घ्यायची. इतकी बारीक भाजी चिरायची. बघा अशी आता मी सगळी भाजी चिरून घेते. ही आपल्या बाकीच्या पालेभाज्यांसारखी नाही, ही का भटीन म्हणतात, आणि ही तशी चिरूक पण येत नाही. ती कशी मुठीत धरूक गावता ना, ही मुठीत धरूक गावत नाही. अंगठ्यात धरशाल आणि अशी चिरशाल तर. ही बघा बाकीचे पालेभाजीत कसे गांडूळ बिंडूळ गावतात आणि ते भाज्या आता खात पण नाही पावसात. जास्ती करून हीच पाल्याची भाजी खातात. त्या पालेभाज्यांका जरा सुट्टी मारतात पावसाळ्यात. नाही तर ती आणली तर खाणारी खातात, मग तेवढी करूची लागता. मिठाच्या पाण्यात धुवा, चांगली सोय निवडा आणि पानाच घ्यावा तसा. आता ही चिरलेली भाजी ना एका नंतर अशी पाण्यात भिजत ठेवू, म्हणजे खाली देठा बसतं. एका अगोदर भिजत नाही घालत नाही हो. आता बघा तुमका नंतर दाखवतो कशी देठा खाली बसतात. हीच एक भाजी आहे जी चिरून धुवची असतात. बाकीचे भाजी चिरूच्या आधी धुवची असते. शेंगाची भाजी अशी आपल्याला किती मिनिटं, 15-20 मिनिटं तरी अशी भिजत ठेवायची. तोपर्यंत थंय कांदो मिरची चिरून घ्यावा, खोबरा बिबरा कातून घ्यावा. भाजी निथळत आता आम्ही निथळत मध्ये भाजी भिजत घातलं 15 मिनिटं तरी झाली आणि मुद्दामच काचेच्या बाउलमध्ये घातलं की ते तुमका देठ दाखवचं. आणि हो एक मोठं एवढं कांदो होतो, म्हणजे 1/2 किलोच्या आसपास. आणि
2 हिरवे मिरचे आणि मूठभर ओला खोबरा. ह्या भाजीत काय वेळ नाही लागणार. आता ही तेलाची कढई होती ना, याच्यात घ्यायचा. काईल तापली, तेल घालूया भरपूर सारा. बरेच गरम झालो. आता तेल तापला, मिरचे घ्यायचे चमच्यात आणि असे सोडायचे. हां, हातीने सोडले तर हातीवर लगेच तेल उडतं. ते बघा, आता त्याच्यावर लगेच कांदो टाकायचा. ही भाजी हो काय वेळ नाही लागणार. म्हणून उपासाला भूक लागलेली असते ना पटकन. आता तरी उपास 12 वाजता सोडायचो. आणि चांगला तेलात परतवळ तरच चव लागतं भाजी. असं ताळणीत घेऊ नितळत. आता ही भाजी आपली चाळण असतं ती घ्यायची. तुमची मोदक उकडूची असली ती घेतलास तरी चालत. खाली बघा देठ, ही बघा देठा. काचेच्या भांड्यात पटकन दिसूक येतात. देठ खाऊक काय नाही, पण हे देठ शिजत नाही आणि दातात अडकतात. पण हे कसे देठ कवळे असतील तर शिजतात, नाहीतर हे शिजत नाही. आणि शिजले नाही की हे दातात अडकतात. आणि दातात अडकलं की शेगलाची भाजी खाली की सारख्या त्या दातात आपलं लक्ष. जीप तरी ते जाता, नाही तर नखान तरी काढायचे, नाही तर अगरबत्तीची काडी घ्या, टूथपिक घ्या आणि काढत राहा. पाणी पण बघा. आता याच्यात काय सत्व जाणं नाही बाबा. या आडूक लागतं पाणी. हां, अडूक पाणी असतं हे बघा. आता ही भाजी अशी आपली मिसळून खाली झालेली आहे. पाणी खाली पडलंय. चला आता फोडणीला घालूया. तशी पावसाळ्यातली भाज्यांची गंमत सांगा का? पावसाळ्यात पालेभाजी खायचे, खाणारी खातात, पण त्याला लय फटफट करूची लागतात. अरे गांडूळ असतात ना, म्हणून म्हणतात ना पालेभाजी खावसारखी नाही. हा, तशी बाजारात येणार नाही अशी नाही येतात, पण शेगलाची भाजी भरपूर येतात. कारण ती कशी झाड वर असतात शेगलाच्या भाजीत, म्हणून ती भाजी स्वच्छ. आणि तेव्हा भटीन म्हणतात, भटीन. हा झाली. हा, आता घालून घेऊया. थांबा, आता हे बाजू प्रमाणे आली. आता ही सगळी आपल्या भाजलेल्या कांद्यावर आता गॅस करायची मोठी आणि ढवळून घ्यायची. आता ही चांगली ढवळून घ्यायची, सुकी सणसणीत करून घ्यायची. मीठ एवढ्यात नाही टाकायचा नंतर, पण ह्याच्यावर झाकण नाही ठेवायचं शिजण्यासाठी. झाकण ठेवला तर भाजी आडूक होतली. आडूक म्हणजे कडू, म्हणजे सासूच्या भाषेत कोडू. काहींमध्ये भाजी मस्त दिसता, हिरवं कलर. आता ते का बघा पाणी सुटला. आता ती मोठीच गॅस ठेवायची आणि त्या पाणी सुकूक द्यायचं, की त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही की ते पाणी आणि सुटतात. काय चरचरीत आवाज येतात, पाणी सुकत वाटतं. म्हणून तुका म्हणाले आवर्जून ह्या कढईत करूया, कारण ह्या पौष्टिक भाजी पण ह्या ह्याच्यात खायची पावसाळ्यात. आणि आपली कढई पण पौष्टिक. काय मिळतला? लोह. हो, या भाजीत पण लोह असता. आणि ही भाजी सगळ्यात जास्त डोळ्यांका चांगली. ह्या भाजीची फुलं असतात ना, त्याचा रस घालतात डोळ्यांमध्ये काय काय जण. आता तो कशा पद्धतीने घालतात ते आयुर्वेदिक जाऊन पुस्तक वाचा आणि बघा. आता घालूया मीठ. भाजीचा चरचर आवाज येलो की मीठ घालायचा, पण थोडा कमीच. आणि पालेभाजीत मीठ कमीच घालायचा. आता ही भाजी फोडणीत घातल्यास तर तुम्ही मीठ घातलास तर भाजी आळतली आणि खारट पण होतली. आता केवढी झाली ती बघा, बाउलभर भाजी होती, झाली एवढूशी. मग आळल्यावरती एकदम खारट लागतली आणि पाण्याने दही कालो सुद्धा होतलो. हयच आताच गोकुळाष्टमी तो रवलं बाजू हयच होतलो. आता मीठ घातल्यावर ढवळतंय. आणि ही कढई घेतलाय म्हणून मी गॅस ना मोठीच ठेवलंय, म्हणून ह्यो चरचर आवाज. पाणी लगेच हे झाला, आटला हे झाला, कमी झाला. आटला म्हणजे नाहीच होणं. खोबरा झाली आपली ही शेगलाची भाजी अशा रीतीने झालेली असा. आता ह्याच्यामध्ये खोबरा बालवणी लोकांचा पडल्याशिवाय कसा होणार. मग भाजी त्याच्यानं तर वाढतली आणि चव पण येता, मजाच वेगळी. हां, आणि भाजी दिसतली पण सुंदर बघा, एक नंबर. चला आता गॅस घालवते. खोबरा का टाकून मी 2 मिनिटं परतून घेतलंय.
शिजावाय ना खोबरा. खोबरा पण चांगला भाजाकवाय. चला आता प्रेझेंटेशन. ही अशी शेगलाची भाजी श्रावणाच्या उपासात. श्रावणी सोमवार शनिवार तेव्हा, कारण उपासाक पाल्याची भाजी भई बाजूक, नुसत्या उसळीन भागत नाही ना. पाल्याच्या भाजीशिवाय चव पण लागत नाही हो जेवण. आणि त्या पानाक शोभा पण नाही. आणि सुगंध इतकं छान इलो ना की अशीच खाऊया. बघा किती सुकी सणसणीत खळखळीत झाली आहे ही भाजी. आता बाऊल गरम गरम मस्त अशी सुगंधाने वाटतं आता खाऊया अशी. पण आता असा तुमका रोज रोज खाऊन दाखवणं बरा पण नाही. ही बघा सुकी सणसणीत झाली. बरा कित्याक नाही माहिती, एखाद्याचा उपास असा तर पाणी असं करू सारख्या नाही बाबा. उपासाची भाजी पानाक लायल्यानंतरच उपास सोडताना खाऊ होई, म्हणून त्याचं मान राखूया. बरोबर का नाही. शेगला सुगंधान राहत नाही. पण मी आता बसतलंय जेव गोड शेगुला, ह्याच्यामध्ये पण कडू शेगुल आणि गोड शेगुल येतात. तसे पण प्रकार असतात, पण ते कळत नाही. जून असता कवळो असता, शिजल्यावरच कळता की हो शेगुल जुना कवळा की काय असा. तर अशा या शेगलाची भाजी तुम्ही गोकुळाष्टमीक आणि गौरीक नक्की करून बघा. गौरीक गोकुळाष्टमीक नाही, आता महिनोभर खालास तरी काय वांधो नाही. पावसाच्या थंडीन गारटलास ना तर गरमा गरम ही भाजी गरम असता. श्रावणात तर आवर्जून खावी. आणि ह्याच्यामध्ये सगळे जसे सांगितले ना, फायबर लोह सगळा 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 गावता. आणि उपासाक होई ना म्हणू करा. त्या बहिणी होईच होई. त्यांनी सासऱ्यांनी सांगितलेला रूल आहे त्यांचा की उपासाला एक पालेभाजी बाजूक पानाक लावा. उसळ वई पालेभाजी वई, एका भाजीवर उपास भागवत नाही. आता पुढची रेसिपी तुम्हाला कळली असतली उसळीची. चला मग अशी भाजी तुम्ही करून बघा. खाली कमेंट मध्ये सांगा कशी झाली. परब किचन आमचा नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.